हेलो फ्रेंड्स, दिस लेक्चर इज फॉर बीसीए थर्ड ईयर स्टूडेंट्स। एज वी नो आवर सब्जेक्ट इज एडवांस जावा एंड टुडे वी आर स्टार्टिंग आवर फोर्थ चैप्टर दैट इज ग्राफिक्स प्रोग्रामिंग यूजिंग स्विंग। ओके, ग्राफिक्स प्रोग्रामिंग यूजिंग स्विंग। आई थिंक वी आर सीन लास्ट लेक्चर व्हाट इज मीन बाय एप्लेट्स। ओके, वी आर सीन द चैप्टर ऑफ एप्लेट्स प्रोग्रामिंग एंड इंट्रोडक्शन टू थ्रेड्स। वी आर फिनिश्ड two chapters. Okay, this is third chapter, graphics programming using swing. Okay, आता आज आपण introduction बघणार आहे। पहिला point swing विषय काय actually, ठीक आहे, सगळ्यांनी लक्ष द्यायचं। what do you mean by swing? The java.awt and javax.swing package are used to create graphical user interface. Okay, java .awt and javax.swing, these two are packages. Okay, listen carefully, these two are packages. Okay, okay, java.awt, what is meant by AWT? AWT is abstract window toolkit. Okay, and javax.swing, these two are packages, and these two are packages, these two packages are used to create the graphical user interface based application. Okay, graphical user based application. आता कसे बरोबर आहे, आपण या दोन पॅकेजेसचा वापर करून काय क्रिएट करू शकतो बरं, ग्राफिकल यूजर इंटरफेस बेस्ड ऍप्लिकेशन, जीयूआय बेस्ड ऍप्लिकेशन। ओके, व्हाट इज मीन बाय जीयूआय, व्हाट इज मीन बाय जीयूआय, जीयूआय इज अ ग्राफिकल यूजर इंटरफेस। ओके, जीयूआय इज अ ग्राफिकल यूजर इंटरफेस। What is meant by GUI? User, लक्ष देऊन सगळ्यांनी ऐकायचं, यूजर ग्राफिकच्या माध्यमातून इंटरॅक्ट कुणाशी होतो बरं, कॉम्प्युटर सोबत इंटरॅक्ट होतो। यूजर ग्राफिकच्या माध्यमातून कॉम्प्युटर सोबत जर इंटरॅक्ट होत असेल तर त्याला काय म्हणायचंय, GUI म्हणायचंय, ग्राफिकल यूजर इंटरफेस। कुणाची प्रॉपर्टी आहे किंवा कुणाचे त्याला ऍडव्हान्टेज म्हणू शकतो, हे ऑपरेटिंग सिस्टीमचं ऍडव्हान्टेज आहे। ओके, दिस इज द मेन टास्क ऑफ ऑपरेटिंग सिस्टीम दॅट इज जीयूआय, टू प्रोव्हाइड ग्राफिकल यूजर इंटरफेस। इन अर्ली डेज मोस्ट कॉम्प्युटर सपोर्ट्स टीयूआय इंटरफेस। ओके, विच इंटरफेस, टीयूआय इंटरफेस। टीयूआय मीन्स व्हॉट, टेक्स्चुअल यूजर इंटरफेस। ओके, मोस्ट कॉम्प्युटर और मोस्ट वेब ब्राउजर्स, मोस्ट एप्लीकेशन सपोर्ट टेक्स्चुअल यूजर इंटरफेस। मीन्स व्हाट, एवरीथिंग इज डिपेंड्स ऑन टेक्स्ट। ओके, एवरीथिंग इज डिपेंड्स ऑन टेक्स्ट, देयर इज नो इमेज, नो एनिमेशन, नो वीडियो, ओनली टेक्स्ट इज अवेलेबल देयर। बट इन टुडेज कॉम्प्युटर्स जीयूआई फॉर्मेट इज अवेलेबल। व्हाट इज द डिफरेंस बिटवीन जीयूआई एंड टीयूआई, जीयूआई सपोर्ट्स टेक्स्ट, ऑडियो, व्हिडिओ, इमेजेस, मीन्स मल्टीमीडिया फॉर्मॅट प्रोव्हाइड जीयूआय, बट टीयूआय सपोर्ट्स ओनली टेक्स्चुअल फॉर्मॅट। ओके, बट जीयूआय इज मोर इंटरॅक्ट एज कम्पेअर टू टीयूआय, ठीक आहे। तर हे यूजर इंटरफेसेस आहेत जीयूआय, टीयूआय आणि एक अजून आहे एनयूआय, नॅचरल यूजर इंटरफेस। ओके, म्हणजे मानवी हावभावावरून आपण आपलं कॉम्प्युटर चालू किंवा बंद करू शकतो, ठीक आहे। मग आपल्याला हे दोन पॅकेजेस काय करता येतात, त्या दोन पॅकेजेसचा वापर करून जावा डॉट एडब्ल्यूटी अँड जावा एक्स डॉट स्विंग या दोन पॅकेजेसचा वापर करून आपण ग्राफिकल यूजर इंटरफेस बेस्ड ऍप्लिकेशन काय करू शकतो, त्या ठिकाणी क्रिएट करू शकतो। ओके, त्याच्यानंतर बघा
In particular, you will learn how to write program that size and locate windows on the screen, display text with multiple fonts in a windows, display images and so on. Okay, you can display shapes, you can display images, and you can display many other components on your screen as you require. बरोबर आता एक कॉम्प्युटर स्क्रीन आहे, कॉम्प्युटर स्क्रीन वर तुम्ही काय करू शकता, तुमच्या रिक्वायरमेंट नुसार एखादी इमेज ड्रॉ करू शकता. मग इमेज ड्रॉ केल्याच्या नंतर पॅकेज फॉर्मॅट सपोर्ट करतात त्या इमेजला, त्याच्यानंतर शेप्स ला सुद्धा काय करतात, त्या ठिकाणी शेप्स 2D शेप्स असतील, 3D शेप्स असतील, त्यांना सुद्धा काय करतात, स्क्रीन सपोर्ट करतात. ओके, आता मला काय करायचं आहे, शेप एक आता हा ट्रायंगल आहे, मला ट्रायंगल एक ड्रॉ करायचा आहे. मग मी प्रोग्राम राईट करणार, राईट केल्याच्या नंतर मी ट्रायंगल ड्रॉ केलं, पण मला ट्रायंगल काय पाहिजे, हा झाला राईट साईडला, पण मला याला लेफ्ट साईडला करायचंय. अशा वेळेस मी याचं जे पॅरामीटर्स आहेत ना, पॅरामीटर चेंज करून मी काय करणार आहे, याची जी लोकेशन आहे हे कुठे घेणार आहे, इथं घेणार आहे. ठीक आहे, मला बॉटमला पाहिजे, तर त्यावेळेस सुद्धा मला काय करावं लागेल, लोकेशन सॉरी लोकेशन म्हणण्यापेक्षा आपण त्याला त्याचे पॅरामीटर्स काय करावे लागतील, मला चेंज करावे लागतील. ओके, तर हे सगळं काय झालं, स्ट्रिंग्स विषयी झालं. आपण उद्याच्या लेक्चर मध्ये प्रोग्राम बघणार आहे आणि नवीन पॉइंट आपण सुरू करणार आहे, ऍक्च्युली वर्किंग विथ 2D शेप्स. ओके, 2D मीन्स व्हॉट, 2D टू डायमेन्शनल. ठीक आहे, तर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट्स करू शकता. थँक्यू.